वातावरणातील बदल किंवा वाढतं प्रदूषण यामुळे अनेक लोकांना सायनसची समस्या उद्भवते। ॲलर्जी किंवा थंडीमुळे सायनसमध्ये सूज येते आणि यामुळे रुग्णाला डोकेदुखी, शरीराच्या अनेक भागात अतिशय वेदना होतात। या दुखण्यापासून सुटका होण्यासाठी अनेक रुग्ण काही औषधही घेतात, पण काही घरगुती उपायांनी सायनसच्या दुखण्यापासून काहीसा आराम मिळू शकतो। आजच्या हेल्थ कॉलमच्या व्हिडिओमध्ये मी आकांक्षा तुम्हाला सायनसवर काही घरगुती उपाय सांगणार आहे। निलगिरीचे तेल वापरा। निलगिरीच्या तेलाचे अनेक फायदे आहेत। निलगिरीचे तेल हे अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल असतं। निलगिरीच्या तेलाचा वास अतिशय उग्र असल्यामुळे या तेलामुळे तुमचा श्वसन मार्ग लगेच मोकळा होतो। यासाठी सर्दीच्या औषधांमध्ये निलगिरीचा वापर केला जातो। शिवाय निलगिरीमुळे आजूबाजूचे वातावरण निर्जंतुक देखील होते। यासाठी सायनसचा त्रास होत असल्यास गरम पाण्यात निलगिरीचे थेंब टाका आणि त्याने वाफ घ्या। त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या रुमाल अथवा उशी पांघरुणावरही निलगिरीचे काही थेंब टाकू शकता। तुळशीचा काढा। तुळशीत अनेक जीवाणूविरोधी अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, म्हणून तुळशीचे सेवन केल्यास समस्या सुटू शकतात। सायनसमध्ये दररोज तुळशीची 4-5 पाने खाल्ल्यास आराम मिळतो, किंवा आपण तुळशीचा एक काढा बनवून घेऊ शकता। या काढ्यात तुळस, काळी मिरी, आले, लवंग इत्यादी मिसळा आणि निम्मे होईपर्यंत उकळा आणि त्यानंतर त्यात मध घालून थोडेसे प्या। चेहऱ्यावर मसाज करा। नाक आणि चेहऱ्याच्या पोकळीतील भागात सायनस जमा होतो। सायनस हा एक चिकट पदार्थ असल्यामुळे तो सुकून तुम्हाला डोकेदुखी, सर्दी असे त्रास जाणवतात। डोकं आणि चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज केल्यामुळे हा चिकट पदार्थ तिथून निघून जातो। नाक शिंकरून पातळ झालेला द्रव पदार्थ तुम्ही नाकाबाहेर काढू शकता, मात्र त्यासाठी डोकं आणि नाकाजवळील केंद्रस्थाने तुम्हाला माहिती असायला हवी, ज्यावर मसाज करून तुम्ही तुमच्या डोकेदुखीचा त्रास कमी करू शकता। मसाज हा सायनसवरील कायमस्वरूपी घरगुती उपाय नसला तरी यामुळे तुम्हाला काही वेळासाठी त्वरित आराम मिळू शकतो। सर्दी, खोकला यासह सतत नाकातून पाणी येणे आणि तीव्र डोकेदुखी, ताप हेही त्रास सायनसमध्ये जाणवतात। नाक आणि चेहऱ्याच्या पोकळीत अतिप्रमाणात चिकट पदार्थ साचल्यामुळे सायनसचा त्रास जाणवतो। सतत सायनसचा त्रास होणे ही एक गंभीर बाब आहे, त्यामुळे सायनसच्या सुरुवातीलाच त्यावर योग्य उपचार करायला हवे, अन्यथा सायनसचा त्रास गंभीर स्वरूप घेऊ शकतो। तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा।